नमस्कार, सुस्वागतम. कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न काय आहे काका? हसताय ना? हसलंच पाहिजे, कारण परत एकदा घेऊन आलोय आपल्या हक्काचा आपला कार्यक्रम थुकरटवाडीतून, ज्याचं नाव आहे चला हवा उद्या महाराष्ट्र दौरा. मंडळी, हा कार्यक्रम करून जेव्हा मी बाहेर फिरायला जातो ना, तेव्हा खूप बरं वाटतं. हक्कानं लोक भेटायला येतात, मला फार बरं वाटतं. तुम्ही आम्हाला हसवलंच पाहिजे, कारण तुमचा आणि आमचा तसा अलिखित करार झाला आहे. तुम्ही हसवायचं, आम्ही हसायचं, असे करार आवडतात मला. तसा आणखीन एक करार असतो मूर्खपणाचा, जो माझ्या पप्पांनी आणि मी केलेला आहे. आमचे पप्पा माहिती आहेत ना, सगळं विसरतात ते, भाऊ कदम. त्यांचा आणि माझा तो करारच झाला. त्यांनी मूर्खपणा करायचा आणि मी तो ऐकून घ्यायचा, ठरलेलं आहे आमच्यात. आता परवा दिवशी काय झालं, रात्री आम्ही झोपलेलो होतो, डास खूप चावत होते, पप्पा खाली झोपलेत, मी बेडवरती झोपलो. पप्पांना म्हटलं, पप्पा ती लाईट कशाला चालू ठेवली आहे? लाईट घालवा, त्याच्यामुळे डास चावतात. नाही नाही, डास जाम हुशार असतात, लाईट घालवली तरी चावतात. पप्पा तुम्ही लाईट घालवा. नाही नाही, डास जाम हुशार असतात, लाईट घालवली तरी चावतील ते. पप्पा लाईट घालवताय की नाही? नाही तर बाहेर जा झोपायला. शेवटी लाईट घालवली आमच्या पप्पांनी. डास गेले, काजवे आले. काजवे काजवे आल्यानंतर मी म्हटलं, पप्पा हे काय? पप्पा म्हटलं, बघितलं ना, मी सांगितलं होतं डास जाम हुशार असतात, आपण लाईट घालवली ते बॅटरी घेऊन आले. ठरलेलं, त्यांनी मूर्खपणा करायचा, आपण ऐकून घ्यायचं. असे काही करार असतात, पण काही करार असतात ज्यामुळे माणसाचं आयुष्य बदलू शकतं, माणसाच्या आयुष्यात बऱ्याच उलाढाली होऊ शकतात. असाच एक करार झाला आहे तीन माणसांमध्ये, आणि तो चित्रपट स्वरूपात आपल्या भेटीला येतोय. चित्रपटाचं नावच आहे करार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सुबोध भावे यांच्यासाठी. आता स्वागत करूयात उर्मिला कानेटकर कोठारे यांचा. स्वागत करूयात क्रांती रेडकरचं. तुम्हा तिघांचंही मी स्वागत करतो. कट्यार सगळ्यांच्या काळजात घुसली, करार पण सगळ्यांच्या काळजात घुसो या मनापासून शुभेच्छा. आणि सिनेमाबद्दल प्रचंड उत्सुकता आहे सगळ्यांना. काय आहे करार? करार खरं तर एक अत्यंत कौटुंबिक अशी कथा आहे. नात्यांमधले वेगवेगळे, मला असं वाटतं की पैलू उलगडणारी आणि खूप इंटरेस्टिंग पद्धतीने बांधलेली अशी कथा आणि खूप उत्तम प्रकारचा चित्रपट या नवीन वर्षात आम्ही लोकांसमोर घेऊन येतोय. वा वा वा, तिघांना सुद्धा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या मी शुभेच्छा देतो. भरपूर गप्पा मारूयात करार विषयी. मी विनंती करतो आमच्या बरोबर कृपया विराजमान व्हा. तर सुरुवात करूयात गप्पांना. सुबोध, तुमच्यापासून. मी जी व्यक्तिरेखा साकार करतोय तिचं नाव आहे सुनील मोकाशी. अत्यंत हिशोबी माणूस आहे, गणिती माणूस आहे, प्रत्येक नात्यामध्ये व्यवहार बघणार आहे. म्हणजे त्यांनी प्रेम केलं तरीसुद्धा त्या प्रेमातला त्याच्यातला व्यवहार काही त्याच्यापासून दूर गेला नाही. तर असा माणूस जेव्हा त्याच्या आयुष्यात एक स्त्री येते आणि तिच्याशी त्याचं लग्न होतं, आणि लग्न झाल्यानंतर मग ही जी बाई इथे माझ्या उजवीकडे बसली आहे, ही बाई जेव्हा या दोघांच्या आयुष्यात येते, तेव्हा जे त्यांचं सगळं एकमेकांचं असलेलं नातं ढवळून निघतं आणि मग एक करार आपल्या समोर येतो, तो हा चित्रपट आहे. वा, आता क्रांती तुझ्याकडे येणार. कुठल्याही सिनेमाची गोष्ट खूप महत्त्वाची असते, आणि खूप पूर्वी असे सिनेमे यायचे जेव्हा आपण बघायचो कथेला जिथे प्राधान्य दिलं जातं, असे जे पूर्वीचे सिनेमे होते, तसा एक सिनेमा केल्याचा आनंद मला ह्या सिनेमाने दिला. सो येस, आय एन्जॉयड दिस फिल्म. थँक्यू. उर्मिला, तुझ्याकडे येणार आहे आता. माझी भूमिका जयश्री, म्हणजेच मी सुनीलची बायको असते. ती ऑपोजिट असते, म्हणजे शी इज व्हेरी गिविंग, इज व्हेरी लव्हिंग, पण ह्याच्या हिशोबी सगळ्या स्वभावामुळे काही घटना अशा घडतात ज्याच्यामुळे त्याचे करार पुढे येतात, तरीसुद्धा शी इज व्हेरी सपोर्टिव्ह टुवर्ड्स हिम. सुबोध सर, दिग्दर्शन तुम्ही केलं कट्यार, एवढा भव्य दिव्य सिनेमा केलात. कट्यारनंतर आम्हाला मोह झाला आणि झी चित्रगौरवच्या वेळेला आम्ही कट्यार तुम्हाला दाखवलं होतं, आठवतून होतं ते. हा, मला असं वाटतं मी पार्ट टू सुद्धा करायला हरकत, पार्ट थ्री सुद्धा करायला हरकत नाही त्याचा. नाही, आज केलं ना पार्ट टू. म्हणजे त्या कट्यारमध्ये असं झालं होतं की आमच्या सिनेमातले खान साहेब जिंकतात ती स्पर्धा आणि त्यांना कट्यार मिळते, पण त्यांच्यातच फक्त कट्यारीची मूठ असते आणि टोक घेऊन पंडितजी पळून जातात. तर त्यानंतर काय घडलं सिनेमात, कट्यार पार्ट टू मध्ये काय घडलं बघूयात. थुकरटवाडीचा नेल कट्यार काळजात घुसली.
सुबोध भावे, सुबोध भावे उर्फ एकता कपूर, नमस्कार. का एकता कपूर? का एकता कपूरच आहे ते. म्हणजे एकता कपूरनं जितक्या वेळा क वापरला नसेल त्याच्यापेक्षा जास्त यांनी वापरला. नाव बघा, कुलवधू, कळत न कळत, कट्यार, किरण कुलकर्णी वर्सेस किलन कुलकर्णी, कवडसे कवडसे कवडसे, आता करार. बरं, करारमध्ये तर हदच केली यांनी. करारमध्ये तिन्ही हिरोईनी तिन्ही क अक्षराच्या वापरल्या. कानिटकर, कोठारे आणि क्रांती. दोनच आहेत, दोनच आहेत. कानिटकर, कोठारे एकच असतात. कानिटकर, कोठारे एकच आहेत. अरे हा मला माहित आहे ना, एकच आहे. आता पंचमध्ये बसत होतो म्हणून टाकून दिलं. बरोबर आहे तुमचं, पण सगळ्या पिक्चरची नावं क वरून नाही आहेत त्यांच्या. हा हे एक बरं आहे, नाही तर उलाढालचं नाव काय ठेवलं असतं. महाराज, कविराज भेटायला आलेले आहेत. अरे वा कविराज, या कविराज या. अरे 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 वा, मोठी मोठी मंडळी आलेली आहे. वा वा, छान छान व्यवस्थित आलेली आहे सगळे सगळे. वा वा, अरे महाराज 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 पण आलेले आहे. वा वा, महाराजांना मुजरा करा सर्व, महाराजांना मुजरा करा सर्व. अरे हा तर बालगंधर्व. छान. वा वा वा, या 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 कविराज, या या. नमस्कार नमस्कार. काय काय नवीन कविराज? अरे मी रोज लिहितो नवीन कारण मी आहे कविराज. रोज लिहितो नवीन कारण मी आहे कविराज. आणि कविता करायची मला जाम आहे सवय. छान लिहितो मी, व्यवस्थित चालू आहे घर माझं व्यवस्थित. वा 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 वा. कविराज बोला, तुम्हाला काय सांगू, बरेच दिवस झाले दरबारामध्ये संगीताची स्पर्धा झालेली नाही आहे. त्याच्यानंतर नवीन काय झालं तर सदाशिव राज गायक झाला. बरोबर आहे, पण तो आहे कुठं? अरे बापरे, सदाशिव ला बोलवा. काय आहे महाराज? मी फुगे विकतोय. वा, 1,500 नोटा बंद झाल्या, अजून फुगे विकतोय. याच्यावरून मला एक कविता सुचलेली आहे. हिरवी गेली लाल गेली आता उरली गुलाबी, हिरवी गेली लाल गेली आता उरली गुलाबी, एक फुगा तुला बी एक फुगा मला बी. तुझा परिचय दे महाराज. मला ओळखलं नाहीत, मी सदाशिव, अहम सदा स्वामी. आणि ह्या कोण? ही पोरी साजूक तुपातली. पण फार करपल्यासारखी नाही वाटत. महाराज, ह्या पंडितजींच्या कन्या. ओ उमा. वा वा, नंदेश उमाप. मी पंडितजींची मुलगी. ओहो. आणि सदाशिवची होणारी बायको. आमचा कालच साखरपुडाही झालाय. वा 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 वा. काय करता आपण? ह्या गातात. काय सांगता? आणि नृत्यांगनाही आहेत त्या. अरे बापरे, कोंबडी पाळीवर छान डॅन्स करतात. पण आम्ही त्यांना लगेच थांबवतो. का? लोक एका मिनिटात ओळखतात. क्रांती रेडकर नाही, संदीप रेडकर आहे. वा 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 वा, हे ऐकून मला फार आनंद झाला की तुमचा साखरपुडा झाला. पंडितजींना किती आनंद झाला असेल. पण आहेत कुठे आहेत ते पंडितजी? या पंडितजी, या आसन ग्रहण करा. नको नको.
मी नाश्ता करून आलोय. तुम्हाला नाश्त्यासाठी नाही म्हणत आहे पंडितजी. मी म्हणलं आसन ग्रहण करा म्हणजे बसा. हो मग आसन ग्रहण काय म्हणताय? आसन गरम करा असं. पंडितजी पाया पडतो. असू दे असू दे असू दे असू दे असू दे असू दे. अरे अरे बस अरे बस रे बस अरे बस. त्यांना बोलू नका बस रे. त्यांना बोलू नका बस रे. कारण हे होणार आहे तुमचे सासरे. सासरे म्हणजे सदाशिव माझी सून आहे. मी सांगतो त्यांना समजून. तुमच्या संस्कृत फार गोड आहे पंडितजी. सासरे म्हणजे हे सून होणार असं नाही आहे. तुमचे जावई होणार त्यात तुम्ही सासरे होणार. सासरे वाला सूनच व्हायला पाहिजे काय? काय म्हणजे सदाशिव आणि तुमच्या दोघांचं सॉफ्टवेअर होता? सॉफ्टवेअर नाही अफेअर. प्रेम निंदंती शस्त्र. उमा तू मला बोललीस नाही. बाबा मी तुम्हाला सांगणार. असू दे बाबा असू दे बाबा. परमेश्वरा ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसर. ज्यांनी आम्हाला जन्म दिला त्या परमेश्वरा तूही आम्हाला विसरला. आता आम्ही कुणाच्या तोंडाकडे पाहायच? आगे मेरे मौत का तमाशा. अरे बाबा तो दुसरा पिक्चर आहे पंडितजी. हा दुसरा पिक्चर आहे. हा उमा. हा बाबा तू याच्यावर प्रेम का केलंस? बाबा बाबा तो महेश काळे सारखा गातो. सेम टू सेम. अग महेश काळेच गातो. हा फक्त तोंड हलवतो. मी सगळा पिक्चर पाहिलाय. गेल्या 5 वर्षापासून सदाशिव आमचा राजगायक आहे पण त्याला अजूनपर्यंत कोणी चॅलेंज देऊ शकलं नाही. तर कोणी आहे का त्याला चॅलेंज देणारा? आपकी जीन्स खुद एका वर एक फ्री सही लेकिन पजामा हम बेचते है महोल सेल मध्ये घ्या किंवा रिटेल मध्ये. चौदह साल हमने हार का सामना किया है पंडित. आपने हमें पहचाना नहीं शायद पंडित जी. अरे आपको कौन नहीं पहचानता खजूर. आपको कौन नहीं पहचानता. अरे आपको कैसे भूलूंगा मैं पंडित जी. खराब जोक करने की आपकी आदत तो गई नहीं अभी. हम आपसे कुछ बात करना चाहते थे. आपसे हमें कुछ तवज्जो करनी थी. हम फ्रीज मनी ठेव लेते क्या? काय तवज्जो मला पण अर्ध ठेवा. अरे कलिंडो पण घे ठेवली. पंडित जी गीले शिकवे भूल कर क्यों ना हम अब दोस्त बन जाए. क्यों नहीं? अरे ये तो सोने पे सुहागरात होगी. सोने पे सुहागा. तो ठीक है सिखा साहब हमारे मित्र है. वाह वाह म्हणजे हे बरे एक बरे झाले. मला कविता सुचलेली आहे. यांची झाली मैत्री यांचा वाद संपला. यांची झाली मैत्री यांचा वाद संपला. अमेरिकेला जाऊन मी भेटणार आहे डोनाल्ड ट्रम्पला. डोनाल्ड ट्रम्प कोण? डोनाल्ड ट्रम्पचा भाऊ आहे तो. ओके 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 चला नाही आलं गेली. आप काजवे यूज करते हैं? कोण उचलणार आहे हा पैजेचा वडा?
उचलला पाहिजे चावडा. मी उचलणार आहे. कोण हतम झरीना. झरीना तू पैजेचा वडा उचलणार आहेस? हो. झरीना झरीना म्हणाला तब्बू तरी मी गाणार आणि अब्बूच गाणार. झरीना तू ओळखलंस मला? मी उमा. उमा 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 कैसी हो तुम उमा? मस्त. और मेरा सदाशिव बैठे थे बैठे ना यहाँ पे. सदाशिव सदाशिव कॅशलेसचा हा पण फायदा आहे. ठीक हूं. झरीना अब उसकी शादी होने वाली है. क्या कौन है वो खुशनसीब? संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे. संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे. वो है उमा देशपांडे. झरीना झरीना जी तुला आनंद नाही झाला? नाही, खूप खूप आनंद झाला. तर आपण आता भेटणार आहोत दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर. हो चला. क्या बात है सदाशिव, सगाई कर ली और मेरी जरा भी याद नहीं आई. क्यों चले गए मेरी जिंदगी से? क्यों बताओ सदाशिव, क्यों चले गए मेरी जिंदगी से? मैं तुम्हारी जिंदगी से गया ही कब था? चली तो तुम गई थी मेरी जिंदगी से. मैं शादी जो कर ली तुमने किससे? अखबार में आया था, टीवी पे भी दिखाया था, मैंने पढ़ा है अखबार. शादी कर ली आपने. लेकिन किससे? सैफ अली खान से. अरे ती करीना आईला. अरे मग पेपरामध्ये झ चक्का कुणी केला? कुणी ही झक मारली? कुणी केला झ चक्का? मी केला. तू केला संदीप? उमा उमा रे. उमा? हा मी केला. संदीप तू केला? कारण माझं सदाशिवर प्रेम आहे. माझं प्रेम आहे त्याच्यावर. माझं प्रेम आहे. माझं आहे. माझ सदाशिव दूध सांग तुला कोण आवडत? उर्मिला. हा
विचारलं तुम्ही? शी शी मग आता तू उर्मिलाच आवडत नाही सदाशिव. आमच्या दोघींपैकी तुला जास्त कोण आवडतं सांग ना प्लीज. थांब उमा, मुझे तो सदाशिव के प्यार पर संदेह है. ए गप्पा बस, चीते की चाल बास की नजर और सदाशिव के प्यार पर संदेह नहीं करती. सदाशिव का सिर्फ एक ही प्यार है और ते म्हणजे त्याचं गाणं. ए मूर्खा वाजव रे. तर काल आपण बघितला की झरीनानी पैजेचा वडा उचलला होता. कोण करणार आहे चॅलेंज झरीनाला? मी करणार, मी उचलणार वडा आणि मी गाणार. बाबा ते राहत तुला येत का होती का होता सर बघायचं वाजव रे. काय चालू आहे? गाण्याची कॉम्पिटिशन का डान्स कॉम्पिटिशन आहे? तर कॉम्पिटिशन मागच्या सारखीच होईल. पंडितजी आणि खा साहेब गातील. यस लेकिन हुजूर अब तो हम फ्रेंड्स बन गए हैं, अब हम कैसे गाए है ना भाऊ? अब हम कैसे गाएंगे? फ्रेंड्स ब्रेंड्स काही नाही, दरबारात कोणी फ्रेंड्स नाही. कॉम्पिटिशन होणार पंडितजी आणि खा साहेब गाणार आणि जो जिंकल त्याच्या पोरीशी सदाशिव लग्न करणार आणि जो जिंकल त्याला हे नेल कट्यार दिलं जाईल. पंडित जी आज के लिए फिर से थोड़ी सी दुश्मनी कर ही लेते हैं. तशरीफ रखिए, पहले हम गाएंगे. हम गाते हैं तब तक आप बीड़ा लीजिए. नहीं मी नहीं फुकत. बीड़ा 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 लीजिए, पानाचा बीड़ा पान खाइए. बाबा थांबा, पान खाण्याआधी एकदा जरा निरखून बघते. फुकट आहे फुकट खा. तुम्ही सुरू करा. बाबा जोरदार चांगलं होऊ दे गाणं. पंडित जी गाईये गा.
बाबा गा पंडितजी गाई गाव तुम्ही स्वच्छता बाबा पंडित जी गा नहीं सके पंडित जी हारलेले आहेत आता सदाशिव तू आमच्या मुलीशी लग्न करशील जरी नाशी मी कुणाही बरोबर लग्न करणार नाहीये हे काय स्पर्धेचं वातावरण आहे अरे स्पर्धा कशी पिकॉक झाली पाहिजे तुम्ही पंडितजींना पान खायला दिलं तमम पमास मी खाणं संस्कृत नाही रे संस्कृत नको हा मी या दोघींपैकी कुणाही बरोबर लग्न करणार नाहीये उर्मिला चल ग मला मान्य नाही मी चाललो का नाही गायलात बाबा का नाही गायलात बाबा अग मी हे पान खाल्लं होत हातातच आहे नाही गायलात बाबा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत वा वा कागळा वेगळा कट्यारचा पार्ट टू आम्ही विचार करण्याचा प्रयत्न केला मला माहित नाही तो कसा झाला नाही मला खात्री आहे की आज आमच्या सगळ्या कट्यारच्या टीमनी हे बघितलं असेल आणि अनेक दिवस कदाचित लोक विचार करत असतील की कट्यारचा पार्ट टू कधी येणार कसा येणार तर मला असं वाटतं की तुम्ही ऑलरेडी त्याचं सगळ्यांनी उत्तर दिलं आहे आणि असा येणार असा येणार कट्यारे विनोदी चित्रपट तर सुबोध सर मला तुम्हाला विचारायचं की फिरायला सगळ्यांना आवडतं जगात ला कुठला देश तुम्हाला जास्त आवडतो भारत तर अर्थातच आवडतो पण त्या व्यतिरिक्त मी गेलेला म्हणशील तर मला ऍडलेड खूप आवडलं ऑस्ट्रेलियामधलं वा वा क्रांती तर लंडनचीच आहे ते आपल्याला माहिती आहे मूळ लंडनची असं ती सगळीकडे म्हणते तुला कसं माहिती आहे मी आणि पुष्करनी बकिंगहॅम पॅलेसच्या बाहेर होतो आम्ही जिथे राणी राहते बेसिकली अच्छा तर त्याच्या बाहेर जाऊन पुष्कर असं म्हणालाय ए आजी ए आजी वा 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 आज येणार नाही आज मित्रांबरोबर बाहेर चाललोय फिश अँड चिप्सचा कुकर लावू नको हे सगळं आम्ही केलं तर या दोघांचे देश कळले उर्मिला तुला कुठला देश आवडतो बर्फ आवडतो त्याच्यामुळे स्वित्झर्लंड ला अजून नाही जायची वेळ आली आहे पण नक्कीच जायला आवडेल करार चित्रपटामध्ये आणखीन एक खूप श्रवणीय गोष्ट घडलेली आहे ती म्हणजे सिनेमाचं संगीत आणि यातली गाणी फारच उत्तम झालेली आहेत यातली गाणी तर ही गाणी ज्यांनी गायलेली आहेत अशा गायकांना आता या मंचावरती आपण आमंत्रित करणार आहोत जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात नेहा राजपाल जसराज जोशी आणि सोनू कक्कर यांचं जोरदार टाळ्या मला यायचं उर्मिला तुझ्याकडे संसार सांभाळावा लागतो प्रत्येकाला तारेवरची कसरत करून तू दोरीवरची कसरत करतेस म्हणजे पडद्यावरची कसरत करतेस तू आणि संसारही सांभाळतेस तर ही जी पडद्यावरची कसरत मराठीत ज्याला सिल्क असं म्हटलं जातं तर काय आहे हा प्रकार हे जाणून घ्यायचं आहे सगळ्या मराठी रसिक प्रेक्षकांना रोप मलखांब किंवा मलखांब हे सगळे जे इंडियन ॲक्रोबॅटिक फॉर्म्स आहेत रोपचाच भाऊ म्हणूयात आपण सिल्क जे कापडावरती केलं जातं माझी आणि अदितीची अदिती देशपांडे माझी सिल्क गुरु आय वुड लाईक टू थँक अदिती डेफिनेटली फॉर पुशिंग मी अदितीसाठी जोरदार टाळ्या आणि त्यांची विशेष ओळख म्हणजे हा प्रकार परदेशी आहे पण
पहिल्या भारतीय महिला आहेत ज्यांनी तो भारतात आणला आणि त्या ऑफिशियली ते शिकवतात सगळ्यांना आणि काही बॉलिवूड सेलिब्रिटीजना सुद्धा त्या शिकवतात. पाहुया काय. तुमच्या आदिती तर शिकवतातच, आमच्याकडे सुद्धा काही ट्रेनर आहेत, त्यांचं असं म्हणणं की याचा शोध आम्ही लावला. नमस्कार. नमस्कार. कुठनं आलाय तुम्ही? US. US वरून. अच्छा, US ला जाऊन आलेत ते असं म्हणणं आहे, पण मूळचे कोल्हापूरचे आहेत ते. कोल्हापूर. अच्छा अच्छा. US दौऱ्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला विचारणार आहे पुढे. तुम्ही बोला. नमस्कार. मी शिष्य आहे फक्त. तुम्ही फक्त शिष्य आहे. अरे वा वा. या मग वरती या, आपण बोलूयात गप्पा. यस, थँक्यू. वा वा. हॅलो. त्याबद्दल केवढा मान आहे तुम्हाला सर. फार भरून आलो तुमच्याकडे. कमप कमप. आता खरा ऍक्ट सुरू होणार आहे. बर. तुमच्या सगळ्यांसाठी हा पडदा स्पेशल उल्हासनगरवर आम्ही आणले नाही. कळलं. पुढे चला. आपल्या सगळ्यांसाठी स्पेशल असून दाखवतोय सर, ज्याचं नाव आहे कांगारोसन. ऑस्ट्रेलियन आसन आहे हे. ऑस्ट्रेलियन आसन ऍक्च्युली. दाखवा. एक डेंजर म्युझिक वाजव. भुजंगासन सादर करत. अरे बापरे. आम्ही भुजंगासन जे आहे ते खाली बघितलं जमिनीवर, पण सिल्कवरचं भुजंगासन जगात कोणी केलेलं नाही. सुरू. वजन पण कमी करण्यासाठी आपोआप होतं. आपलं पंच नाही वाजलं तर इंडस्ट्रीतलं आपोआप होतं. हे
एकतर माझे मी तसे साधे साधे आसन केले, पण सगळ्यात डेंजर आसन असतं मयूरासन. अच्छा बापरे, मयूरासन. मी गेले 3 वर्ष हे आसन शिकतोय पण मला ते जमलेलं नाही. कोणाला जम? सिल्कवर. पडदा घ्या असं मागत नाही तर पायात येईल. खेचू नको. हे बघा, असं उभं राहायचं. असं उभं राहायचं, हात घ्यायचे, राईट हँड गेला पाहिजे इथं. ओके. बापरे, फारच अवघड. अरे नाही गेला तरी चालेल. गणवा गणवी वाले सगळे. मागच्या वेळेला एकदा सोनू कक्कर आलेल्या होत्या जी, तभी आपने एक पोस्टर देखा था जो हमने बनाया था वहाँ. हाँ जी, और बहुत खूबसूरत बनाया था. और उस पोस्टर में आपको हमने दिखाया था साड़ी में, मराठी जी. हाँ, तो आप आज साड़ी पहन के आए. मैंने कोशिश किया कि इतना खूबसूरत जो मराठी माहौल होता है, सब लेडीज साड़ी पहनते हैं, तो मैंने सोचा नहीं, सब लेडीज ने हमारे शो में तो जेंट भी पहनते हैं. बहुत मराठी माहौल होता है इधर जी. जी हाँ, तो आपका स्वागत. थैंक यू सो मच. धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद. नेहा जी, सुरुवात तुमच्यापासून करणार आहे. या सिनेमात खूप छान गाणं आहे तुमचं, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे सरप्राइझिंग आहे, डोहा जेवणावरचं गाणं बर मला गायला मिळालंय. उर्मिलावर आणि क्रांती दोघींवर ते चित्रित झालेलं आहे. जसराज तुमच्याकडे आता येणार आहे. सुफी स्टाईल गाणं आहे बर, किंवा माझा पार्ट त्याच्यातला थोडासा सुफी अंगाने जाणार आहे असं म्हणता येईल. क्या बात है. आता येणार आहे सोनू जी तुमच्याकडे. बहुत ही खूबसूरत ये गाना है, विजय गवांडे जी का म्यूजिक है, जैसा कि हम सब जानते हैं. इतनी सुंदर ये कॉम्पोजिशन है, आई होप आप सबको पसंद आए ये गाना. आता या मंचावरती आपण आमंत्रित करूयात या सिनेमाचे दिग्दर्शक मनोज कोटियन यांना. आणि आता आपण आमंत्रित करूयात या सिनेमाच्या निर्मात्या नीलम सिविया यांना. जोरदार टाळ्या. दिग्दर्शकाच्या नजरेतून करार बद्दल काय सांगाल? काही प्रसंग असे घडतात आयुष्यात की माणूस निर्णय घेत असताना कुठे ना कुठे तो चुकतो, त्याबद्दलची एक कहाणी आहे. वा वा. आता येणार आहे नीलमजी तुमच्याकडे. ह्या सिनेमाच्या निर्मात्या आहेत. फिल्म हमारी फॅमिली ड्रामा है. जब हमारे ऑडियंस देखने जाएंगे उनको उतनी ही खूबसूरत और अच्छी लगेगी. वा वा, नक्कीच नक्कीच. सुबोधर, सगळ्याच्या काळातला एखादा प्रसंग किंवा एखादा किस्सा आठवतोय जो आजही प्रेरणा देतो आणि तो प्रसंग तुम्ही मागे वळून बघताना तुम्हाला आठवतो? सिटी प्राईड कोथरूडची गोष्ट आहे ही. माझा एक माझी आई नावाचा चित्रपट रिलीज झाला होता. साऊथचे खूप मोठे डिरेक्टर डी रामानायडू, त्यांचा पहिला मराठी पिक्चर. आणि त्या सिनेमाचा पहिला शो सिटी प्राईडला होता. त्यांनी प्रीमियर वगैरे असं काही ठेवलं नव्हतं. महाराष्ट्रात 11 ठिकाणी तो रिलीज झाला होता.
तर तो मॅनेजर आला, मला म्हटलं की सुबोधजी पिक्चर आपण कॅन्सल करतोय. म्हटलं का? कारण एकही तिकीट विकलं नाही गेलं. तर म्हणलं ओके. मग मी बाहेर आलो, माझ्याकडे स्कूटर होती तेव्हा. मी स्कूटरवरती गेलो आणि मी खूप रडलो, खूप रडलो. मला असं वाटलं की एकाही माणसाला असं वाटू नये की आपण हा पिक्चर बघावा. आणि भयंकर फ्रस्ट्रेट झालो मी, म्हणजे मला कळेना की काय करायला पाहिजे आता. आणि त्याच सिटी प्राईडला 2 वर्षानंतर बालगंधर्व रिलीज झाला आणि तो 20 आठवडे सिटी प्राईडच्या स्क्रीनमध्ये होता. सो मला असं वाटतं की या दोन्ही परिस्थितींमध्ये आपण आपल्या स्वतःतलं कलाकारपण टिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. क्या बात आहे. पण सुबोध सर, असेच तुम्ही पुढे जात राहा या मंचातर्फे, सगळ्या महाराष्ट्रातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. तर खूप छान वाटलं आजच्या भागामध्ये. करार या सिनेमाच्या निमित्तानं हे आपले लाडके पाहुणे तुकरटवाडीमध्ये आले. या सगळ्या पाहुण्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि या मंचातर्फे मिळते एक आठवण भेट. तर तुम्ही सुद्धा आपल्या आजूबाजूला नक्की एक झाड लावा हाच संदेश देत आत्तापुरता घेणार आहोत निरोप. पण लगेच भेटणार आहोत पुढच्या भागात याच कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे चला हवाय उद्या महाराष्ट्र दौरा.